Hello, am I audible? Yes, sir. Okay. So, in the last lecture, we had discussed just 1 minute. What is the concept of the Malus law? After that, we had discussed the two different types of the crystals, positive crystal and the negative crystal. So, in today's lecture, we will discuss what is the optical activity, and the last point of this chapter is the Lorentz half-shade polarimeter. Okay, ठीक है. See here, what is the optical activity? Before we discussing the optical activity, you know, if any unpolarized light is transmitted through the तुम्हाला काय आवाज येतोय का? तुम्ही कोणी मोबाईल ऑन केले का? बघा बरं काय आवाज येतोय का याला? Hello, clearly audible? Yes, sir. Yes. Okay. So when any unpolarized light is incident on the polarizer, then what we get? We get the polarized light. Means we got the only a single plane. एक single plane आपल्याला भेटत असतो. Before the polarizations, there is the multiple planes. आता बघा, आपण त्या polarizer मधून एकच प्लेन ट्रान्समिट झालेला ऑब्झर्व केला. तो प्लेन जो ट्रान्समिट झालेला असेल, तो प्लेन तुमच्या पोलरायझरला पॅरलल असेल का, परपेंडिक्युलर असेल का, अजून कोणत्या तरी अँगल मध्ये असेल? एक्झॅक्टली पॅरलल टू द पोलरायझर असेल. आपण जो प्लेन एखाद्या पोलरायझर मधून ट्रान्समिट झालेला आहे आणि तो त्या पोलरायझरला कसा आहे? परपेंडिक्युलर आहे. तर सॉरी, नॉट अ परपेंडिक्युलर, पॅरलल आहे. तर त्या प्लेनला आपण काही अँगल मध्ये रोटेट करू शकेल का नंतर ना? जस्ट 1 मिनिट. Okay, see, I think my screen is visible clearly. My voice is audible clearly. Yes. ठीक आहे. ओके, बघा आता आपण काय म्हणतो की अनपोलराइज्ड लाईट जेव्हा एखाद्या पोलरायझर वरती इन्सिडेंट होत असती, तेव्हा आपल्याला एकच सिंगल प्लेन भेटत असतो. त्याला म्हणतो आपण प्लेन पोलराइज्ड लाईट. आणि जो प्लेन त्या पोलरायझर मधून ट्रान्समिट झालेला असतो, तो प्लेन त्या पोलरायझरला कसा असतो? पॅरलल असतो. आता बघा, जर का एखादा प्लेन त्या पोलरायझर मधून ट्रान्समिट झालेला आहे आणि तो पॅरलल आहे, तर त्याचा आपल्याला काही रोटेशन करता येईल का? हो, त्या प्लेनचं रोटेशन करता येईल का नंतर? नाही येणार, बरोबर आहे. सो देयर इज द वन कन्सेप्ट. व्हॉट इज दॅट कन्सेप्ट? ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. व्हॉट इज दॅट ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी? ही ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी हा कन्सेप्ट काय आहे? ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी इज द activity where we rotate the plane of the polarized light. जी पोलराइज्ड लाईट आहे, सिंगल प्लेनची लाईट आहे, त्या प्लेनला आपण काही अँगल मध्ये काय करू? रोटेट करणार आहोत. ते जे रोटेशन होत असतं, कधी रोटेशन होणार? when we pass that plane of the polarized light through the some materials. That material may be quartz crystal or may be liquid materials किंवा liquid solutions. त्या लिक्विड सोल्युशन्स मधून जर का आपण तो प्लेन पास केला, किंवा एखाद्या क्वार्ट्ज क्रिस्टल मधून जर तो सिंगल प्लेन जर पास केला, तर तो प्लेन काही अँगल मध्ये काय होत असतो? रोटेट होत असतो. त्या कन्सेप्टला काय म्हणायचं आपण? ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. आय विल रिपीट, लिसन बी केअरफुली व्हॉट आय से. आपल्याकडे एक सोर्स आहे, त्या सोर्स मधून लाईट जनरेट झाली, तर ती एका सिंगल प्लेन मध्ये असणार आहे का? नाहीये, मल्टिपल प्लेन्स मधून असणार आहे. आपण अनपोलराइज्ड लाईट एखाद्या पोलरायझर वरती जर का स्ट्राईक केली, तर त्या पोलरायझर मधून जी लाईट पास झालेली असती,
ट्रान्समिट झालेली असती ती सिंगल प्लेनची लाईट भेटेल किंवा सिंगल प्लेन भेटेल. तो सिंगल प्लेन कोणाला पॅरलल असेल? तुमच्या पोलरायझरला पॅरलल असेल. जर का तो ती पोलराइज्ड लाईट तो प्लेन पुन्हा एखाद्या आपण क्वार्ट्ज क्रिस्टल मधून किंवा एखाद्या लिक्विड सोल्युशन मधून जर का पास केलं तर काय होईल? आपल्याला त्या प्लेनचं काही अँगल मध्ये रोटेशन झालेलं ऑब्झर्व होईल. दिस ऍक्टिव्हिटी इज नोन ऍज द ऑप्टिकल activity. This activity is known as the optical activity. Here we have the two different figures, figure A and figure B. See here, in the first figure, S is the, what is the S? S is the source of light. आता ह्या सोर्स ऑफ लाईट मधून जी आपल्याला लाईट भेटली ही कोणती लाईट आहे? अनपोलराइज्ड लाईट आहे. बरोबर आहे? ठीक आहे. आता अनपोलराइज्ड लाईटला आपण काय केलं की इथून एक पोलरायझर आहे त्याच्यातून पास केलं तर ही कसली लाईट भेटली आपल्याला? पोलराइज्ड लाईट भेटली. त्याचा प्लेन या पोलरायझरला कसा असेल? पॅरलल असेल. पुन्हा इथं काहीतरी पोलरायझर घेतला याच्यामधून पास झाली तर काही अँगल मध्ये रोटेशन होणार कायच नाही. सेम ऍज इट इज ऑब्झर्व झाली इथं. यस. इथं काय आहे? तुमचा अॅनालायझर आहे. सेकंड इथं काय तुमचा अॅनालायझर आहे. बट अॅनालायझर अँड पोलरायझर आर परपेंडिक्युलर टू इच अदर. ते दोन्ही जर एकमेकांना परपेंडिक्युलर असतील तर इथं आउटपुटला काय भेटेल का? नाही. आउटपुटला काय लाईट भेटेल का? नाही. आता हे काय आलं मधून? ओके ठीक आहे. सेकंड see here we have the source of light. Yes, the light which is generated through that source, that light is unpolarized light. If we pass this light through the polarizer, then what we get? We get the polarized light. पुन्हा ती लाईट मी कशामधून पास करतो? एका पोलरायझर मधून पास करतो. पुन्हा मला ऍज इट इज लाईट भेटली. यस, भेटली का? काही अँगल मध्ये रोटेशन झाले किंवा त्याची लाईट भेटली नाही असं काय आहे का? नाहीये. इथं काय आहे? एक बघा बरं, इथं एक प्लेट आहे. ती कशाची प्लेट आहे? क्वार्ट्ज प्लेट आहे का? क्वार्ट्ज लिहिले का? बघा इथं क्वार्ट्ज लिहिले का? आणि ते काय म्हणून सांगितले इन ब्रॅकेट मध्ये? ऑप्टिकली ऍक्टिव्ह सबस्टन्स. This quartz is the optically active substance, and that optically active substance, it may be quartz or may be the solution. And the solution कशाचे असू शकेल? May be water, may be sugar cane solution. कशाचंही सोल्युशन असेल. आपण एक्झाम्पल ते घेणार आहोत. ओके ठीक आहे. but if light is transmitted through that quartz plate, जर का त्या क्वार्ट्जच्या प्लेट मधून जर लाईट ट्रान्समिट झाली तर जी लाईट आपल्याला पॅरलल होती ती काही अँगल मध्ये रोटेट झाली का? ऍज इट इज आली. बघा इथं रोटेट झालेली आहे. रोटेट झाली का? यस. व्हाय? कशामुळे रोटेट झाली? बिकॉज प्लेन पोलराइज्ड लाईट इज ट्रान्समिटेड थ्रू द सबस्टन्स. आपण इथं जी प्लेन पोलराइज्ड लाईट आहे ती एका सबस्टन्स मधून ट्रान्समिट केली. दॅट सबस्टन्स मे बी द क्वार्ट्ज क्रिस्टल और मे बी द सोल्युशन. ते काही सोल्युशन असेल किंवा एखादा क्वार्ट्जचा क्रिस्टल असेल. जेव्हा त्याच्यामधून आपण एखादी प्लेन पोलराइज्ड लाईट ट्रान्समिट करेल तेव्हा आपल्याला जी ट्रान्समिट झालेली लाईट आहे ती काही अँगल मध्ये रोटेट झालेली ऑब्झर्व होईल. येस और नो? अगेन there is the analyzer and that analyzer is again perpendicular to the polarizer. Then after the analyzer is any light we got. कोणती लाईट आपल्याला भेटेल का? तिथं नाहीये. आता तुम्हाला लक्षात आलं का की ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी काय असते? ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी काय असते? असं एक सबस्टन्स असतं, असं एक लिक्विड सोल्युशन असतं की त्याच्यामधून पोलराइज्ड लाईट जर पास केली तर त्या पोलराइज्ड लाईटचं काही अँगल मध्ये रोटेशन होत असतं. त्याला काय म्हणायचं? ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. ओके, व्हॉट इज द स्टेटमेंट? रीड बी केअरफुली. द ॲबिलिटी ऑफ सबस्टन्स. एका सबस्टन्सची काय आहे? ॲबिलिटी आहे. त्या सबस्टन्स काय आहेत? मे बी क्रिस्टल, means quartz crystal, or maybe solutions, to rotate the plane of polarization. जो पोलरायझेशनचा प्लेन आहे त्याला काय करणं? रोटेट करणं. अबाउट द डिरेक्शन ऑफ लाईट इज कॉल्ड द ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. इज कॉल्ड द ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. सो जस्ट आय विल शो हाऊ वॉज दॅट एक्झॅक्टली. जस्ट 1 minute.
हॅलो, मी ऑडिबल? हॅलो, Yes. येस सियर घेता काय काय बॉक्स वगैरे थोडे यांना पण सांगायला पाहिजे ना. सियर, व्हॉट इज द कन्सेप्ट ऑफ ऍक्च्युअली ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी? तो बॉक्स पण घ्या, तो रिमोट पण घ्या. समजा की इथे हे जे हा जो प्लेन आहे हा प्लेन पोलराइज्ड लाईटचा प्लेन आहे. बॉक्स दिसतो का सर्वांना? Yes. यस, हा जो प्लेन आहे ना, हा प्लेन कसा आहे, एक हॉरिझॉन्टल प्लेन आहे. आणि कशाचा आहे, अनपोलराइज्ड लाईटचा आहे का पोलराइज्ड लाईटचा प्लेन आहे? पोलराइज्ड लाईटचा प्लेन आहे, बरोबर आहे. म्हणजे तिथे एक सिंगल प्लेन आहे. आणि इथं माझं ऑप्टिकली ऍक्टिव्ह मटेरियल आहे, म्हणजे ते मे बी क्वार्ट्ज क्रिस्टल असेल किंवा मे बी इथं काहीतरी सोल्युशन असेल. जेव्हा या क्वार्ट्ज क्रिस्टल मध्ये किंवा या सोल्युशन मध्ये हा प्लेन एंटर होईल तेव्हा तुम्हाला हा हॉरिझॉन्टलच दिसणार ना. यस, बरोबर आहे. पण जेव्हा हा आउटपुटला येईल तो एक्झॅक्टली हॉरिझॉन्टल येईल का? नाहीये. याचं काही अँगल मध्ये असं रोटेशन होईल. मे बी राईट साइड कडे रोटेशन होईल किंवा मे बी लेफ्ट साइड कडे असं रोटेशन होईल याच्या आउटपुटला. मग हा जो कन्सेप्ट आहे, व्हेन एनी प्लेन enters into the crystal, that crystal may be quartz crystal, or enters into the solution, that solution may be the sugar cane solution, then there is the rotation of plane of polarized light. तिथं तुमचं प्लेन पोलराइज्ड लाईटचं जो प्लेन आहे त्याचं काय होईल, काही अँगल मध्ये रोटेशन होईल. त्यालाच तुम्ही काय म्हणायचं, ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. सो द सबस्टन्स विच कॅन बी रोटेट प्लेन पोलराइज्ड लाइट is known as the optical active substance. Optical active substance हा एक असा सबस्टन्स आहे की तो जी प्लेन पोलराइज्ड लाईटचा प्लेन आहे त्याला काय करत असतो, रोटेट करत असतो. त्याला काय म्हणायचं, ऑप्टिकल ऍक्टिव्ह सबस्टन्स. समजा माझ्याकडे एक सबस्टन्स आहे, एक क्रिस्टल आहे किंवा एक सोल्युशन आहे, आणि त्याच्यामध्ये लाईटचा प्लेन असं काहीतरी एंटर झाला आणि आउटपुटला पण तो सेम अँगल मध्ये आला, त्याच्यामध्ये काही रोटेशन नाही झालं, तर तुम्ही त्याला ऑप्टिकली ऍक्टिव्ह सबस्टन्स म्हणणार का? नाही. जर का एखाद्या क्रिस्टल मध्ये, एखाद्या सोल्युशन मध्ये प्लेन पोलराइज्ड लाईटचा जर एखादा प्लेन एंटर झाला आणि आउटपुटला तो जर प्लेन आपण ऑब्झर्व केला तर त्याच्या कोणत्याही अँगल मध्ये चेंज झालेला नसेल, तर तुम्ही त्याला ऑप्टिकली ऍक्टिव्ह सबस्टन्स म्हणणार का? नो, नो, दिस इज द ऑप्टिकली इनऍक्टिव्ह सबस्टन्स. This is the optically inactive substance. But if we observe, yes, there is the change in the angle. If there is the somewhat rotation, तिथं काहीतरी रोटेशन झालेलं आहे, काहीतरी अँगल आपल्याला ऑब्झर्व झालेला आहे, तर त्याला काय म्हणायचं, ऑप्टिकल ऍक्टिव्ह सबस्टन्स. यस. ओके, सियर इथं आहे बघा एक पोलॅरिमीटर ट्यूब दिसते का बघा बघ. सियर, दिस इज द सोर्स ऑफ लाईट. इथे एक लाईटचा सोर्स आहे आणि इथे काय तुमचा पोलरायझर आहे. पोलरायझर आहे म्हणजे इथे एक सिंगल प्लेन भेटेल तुम्हाला. यस, या ही जी ट्यूब आहे या ट्यूबच्या आतमध्ये मे बी तुम्ही क्वार्ट्ज क्रिस्टल आहे असं कन्सिडर करा किंवा एखादं सोल्युशन आहे असं कन्सिडर करा. मग ते सोल्युशन ऑप्टिकली ऍक्टिव्ह असेल का ऑप्टिकली इनऍक्टिव्ह असेल? ऑप्टिकली ऍक्टिव्ह असणार आहे, बरोबर आहे. इनिशियली याचा ऍक्सिस जो आहे ना, असा काहीतरी ऍक्सिस आहे कन्सिडर करा. 0 डिग्री इथं काहीतरी कन्सिडर करा. बघा एंटर होताना जसं जसं तो या पोलॅरिमीटर ट्यूब मधून किंवा या सोल्युशन मधून पास होते तसं याचं काही अँगल मध्ये रोटेशन होते का बघा, होते का? यस, इथं काहीतरी रोटेशन भेटलं आपल्याला, आउटपुटला हे भेटलं बघा काहीतरी रोटेशन. बघा इनिशियली अँगल किती होता, 0 होता, पण इथं काहीतरी आपल्याला अँगल भेटला, रोटेशन झालेलं, एवढं रोटेशन झालं. म्हणजे आउटपुटला जेव्हा प्लेन आपल्याला भेटतोय तो काही अँगल मध्ये रोटेट झालेला ऑब्झर्व होतोय का? यस. का ऑब्झर्व झालेलं होतंय? कारण आपला जो प्लेन पोलराइज्ड लाईटचा प्लेन या ऑप्टिकली ऍक्टिव्ह सोल्युशन मधून पास झालेला आहे, या ऑप्टिकल ऍक्टिव्हच्या क्रिस्टल मधून पास झालेला आहे. दॅट्स वाय देर इज द रोटेशन ऑफ दॅट प्लेन इन समव्हॉट अँगल. So this is the concept of the optical activity. So please read, be carefully. याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं जम्बलिंग होईल, बघा तुम्ही या पिक्चरवरून तुम्हाला क्लिअरली अजून ऑब्झर्व होईल किंवा क्लिअरली अंडरस्टँड होईल.
read, be carefully. If any doubt, if any question, then please ask me. आता इथे दाखवले बघा -90 डिग्री कडे रोटेट झालेला असं दाखवलंय. +90 डिग्री कडे रोटेट होऊ शकेल का? होऊ शकेल का? होऊ शकतंय. यस, असं काही नाही की एकाच डायरेक्शनला रोटेट होईल, असं काही नाहीये. इट मे बी रोटेट मे बी राईट साइड और इट मे बी रोटेट ऑन द लेफ्ट साइड. तो लेफ्ट साइडला सुद्धा रोटेट होऊ शकेल किंवा राईट साइडला सुद्धा रोटेट होऊ शकेल. ओव्हर? क्लिअर? क्लिअर? यस. हा, इथे 0 डिग्री. हा, काय झालं नंतर ना? मी इथं अॅनालायझर आहे असं काही सांगितले का? इथे पुढे इथे एक स्केल आहे. या स्केलवरती आपण रोटेशन ऑब्झर्व करतोय. रोटेशन्स. अॅनालायझर नाहीये इथं, रोटेशन्स. टेलिस्कोप आहे असं कन्सिडर करा. त्या इथे एक सर्क्युलर स्केल आहे. त्या सर्क्युलर स्केलवरती आपण इथून ऑब्झर्वर आहे बघा पुढे. हा ऑब्झर्वर इथून या सर्क्युलर स्केलवरती रोटेशन्स ऑब्झर्व करतोय. यस, या. अॅनालायझर नाही तिथं. अॅनालायझर याच्या पुढे असेल. जर का इथं पुढे अॅनालायझर आपण कन्सिडर केला तर याच्या आउटपुटला मग इट डिपेंड्स ऑन रोटेशन. इंटेन्सिटी कमी जास्त होईल. क्लिअर? यस. ओके, झालं का रे बाळांनो? असं कोण म्हणतं? ठीक आहे. क्लिअर? ओके, शॅल वी गो टू द नेक्स्ट पॉइंट? मी एकदा त्यांच्या लेक्चरला बसलो होतो, ऐकलं होतं ना, त्याच्यामुळे. ओके. Okay, see here, there are two different types of the optically active substances. Basically, these two types are depends on the rotation. It may be right side rotation or it may be left side rotation. If there is the rotation on right side, then we call dextro rotation. जर का प्लेनचं राईट साइडला जर रोटेशन झालं तर तुम्ही काय म्हणायचं त्याला? डेक्स्ट्रो रोटेशन. जर लेफ्ट साइडला झालं तर काय म्हणायचं? लिओ रोटेशन. क्लिअर? ओके, तेच आहे इथे सांगितलं, बाकी काय नाही सांगितलं. ओके, सी हियर एक्झाम्पल्स ऑफ डेक्स्ट्रो रोटेशन: फ्रूट शुगर, क्वार्ट्ज क्रिस्टल. अँड फॉर द लिओ रोटेशन, केन शुगर सोल्युशन. केन शुगर सोल्युशन. याच्यामध्ये तुम्ही काय ऑब्झर्व केलं? दोन एक्झाम्पल जे दिलेत, लेफ्ट साइडला रोटेशन होईल, पण कधी? आपण तिथं क्रिस्टल घेतले होते का सोल्युशन घेतले? काय घेतले? राईट साइडला कधी होईल? इफ वी टेक अ क्रिस्टल अँड इफ वी टेक अ सोल्युशन लेफ्ट साइड. याच्यावरती तुम्हाला एमसीक्यू विचारला जातो. काय एमसीक्यू विचारला जातो की ऑप्टिकल ऍक्टिव्ह क्रिस्टल किंवा सोल्युशन कोणतं आहे? तर तुमच्या ऑप्शन मध्ये असतील बघा, केन शुगर सोल्युशन किंवा क्वार्ट्ज क्रिस्टल, फ्रूट शुगर, असे काहीतरी एक्झाम्पल असतील. तुम्ही ते करेक्ट सिलेक्ट करायचे. हे तिन्ही एक्झाम्पल थोडेसे व्यवस्थित लक्षात राहते. ओके, ठीक आहे. व्हॉट इज द स्पेसिफिक रोटेशन? आता ऑप्टिकल ऍक्टिव्ह मटेरियल थ्रू, ऑप्टिकल ऍक्टिव्ह क्रिस्टल थ्रू, ऑप्टिकल ऍक्टिव्ह सबस्टन्स थ्रू, तिथं तुमच्या प्लेन पोलराइज्ड लाईटच्या प्लेनचं काही रोटेशन झालं का? काही रोटेशन झालं का? व्हॉट आय से, लिसन बी केअरफुली. केन शुगर सोल्युशन मधून जेव्हा आपण प्लेन पोलराइज्ड लाईटचा प्लेन जेव्हा पास केला, त्याचं काही अँगल मध्ये रोटेशन झालं का? झालं ना? त्याला आपण काय नाव ठेवलं का? तिथं नाही ठेवलं. मग त्याला आपण काय म्हणायचं? स्पेसिफिक रोटेशन. त्याला काय म्हणायचं आपण? स्पेसिफिक रोटेशन. मग तुम्ही म्हणताल सर ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी काय? ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे रोटेशन होणं, पण जे किती अँगल मध्ये झालेलं आहे त्याला काय म्हणायचं आपण? स्पेसिफिक रोटेशन. क्लिअर? क्लिअर? ओके, ठीक आहे. व्हॉट इज द स्पेसिफिक रोटेशन? इट डिफाइन्स ॲज द रोटेशन प्रोड्युस्ड बाय अ डेसिमीटर. प्रोड्युस्ड बाय अ डेसिमीटर. डेसिमीटरला आपण 10 सेंटीमीटर म्हणू शकेल का? डेसिमीटर म्हणजे 10 सेंटीमीटर असतं का? यस. लॉंग कॉलम ऑफ द लिक्विड कंटेनिंग. लॉंग कॉलम ऑफ द लिक्विड कंटेनिंग म्हणजे एक तिथं ग्लास ट्यूब आहे. त्या ग्लास ट्यूबच्या मध्ये काय आहे? लिक्विड सोल्युशन आहे. दॅट लिक्विड सोल्युशन मे बी द केन शुगर सोल्युशन. आता सांगून टाकतो आन्सर तुमचं.
एकच आन्सर आहे त्याचं, जे लिक्विड आपण यूज करतो ते कोणतं आहे लिक्विड? केन शुगर सोल्युशन. जर काही इथं वॉटर घेतलं तर त्याच्यामधून रोटेशन होईल का? नाही. वॉटर घेतलं तर रोटेशन होणार का? नाही. पण केन शुगर सोल्युशन घेतलं तर होणार. क्लिअर? ठीक आहे. containing 1 gram of the optical active substance in 1 cc of the solution. In 1 cc of the solution. What is that cc? What is that cc? In the chemistry, already you have used the term cc. अरे cc concentration per centigrade काय असं आहे, ऐकले का? सेंटीग्रेड वगैरे पर सीसी. हा यस, व्हॉट इज दॅट सीसी? केमिस्ट्री मध्ये तुम्ही यूज केले नंबर ऑफ टाइम्स. व्हॉट इज दॅट सीसी? व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ दॅट सीसी? यू कॅन चेक इट इन द केमिस्ट्री. हॅलो, मी ऑडिबल? क्यूबिक सेंटीमीटर. अजून काय आहे का बघा? क्यूबिक सेंटीमीटर. केमिस्ट्री मध्ये यूज केलं का तुम्ही क्यूबिक सेंटीमीटर? नाही. प्रॅक्टिकल मध्ये कधीच त्यांनी आपल्याला मोलॅरिटी नॉर्मॅलिटी जर चेंज करायची असेल तर. हा यस, ऑनलाईन. टेल मी एनीवन, व्हॉट इज दॅट सीसी? मयुरी, सूरज, हा श्रीनिवास, व्हॉट इज दॅट सीसी? श्वेश, cubic centimeter. Yes, Cubic centimeter. cubic centimeter of the solution. Okay, what is the yes? Okay, if we observe this formula, then what is the yes? Yes काय आहे इथला? Specific rotation. Specific rotation. Yes, very good. Yes is the specific rotation. What is the theta? किती अँगल मध्ये रोटेट झालेला आहे? What is the L? Length of that tube. इथं सांगितलं ना तुम्हाला, लिक्विड कंटेनिंग वन लॉंग कॉलम ऑफ द लिक्विड कंटेनिंग. तिथे एक आपण ग्लास ट्यूब घेतोय. त्या ग्लास ट्यूबची काय आहे ती सी, एल म्हणजे लेंथ. अँड व्हॉट इज द सी? व्हॉट इज द सी? सी इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सोल्युशन. सी इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सोल्युशन. सो अगेन यस इज इक्वल टू 10 into theta divided by L into C. हा फॉर्म्युला बरोबर आहे का हो? नेक्स्ट फॉर्म्युला जो दिलाय तो, डेसिमीटर मध्ये किती सेंटीमीटर असते? 10. सो हा यूज करू शकतो का? यस इज इक्वल टू 10 into theta divided by LC. यस, या फॉर्म्युल्यावरती तुम्हाला न्यूमेरिकल विचारले जाते. यस यस, ओके. सो द लास्ट पॉइंट ऑफ दिस चॅप्टर इज द लॉरेंट्स हाफ शेड polarimeter. Lorentz half shade polarimeter. So this is the construction of the Lorentz half shade polarimeter. What is the O? Initially काय आहे O? O is the source of light. O is the source of the light. Second L. What is the L? Lens. L काय इथं? Lens. अरे स्क्रीन दिसते का सर्वांना? तुम्हाला नव्हतं दिसते ना स्क्रीन? आवाज माझा क्लिअरली ऐकू येतो तुम्हाला? Yes, sir. यस, ओके. हा जो लॉरेंट्स हाफ शेड पोलॅरिमीटर आहे, याच्यामध्ये जर का याचं कन्स्ट्रक्शन बघितलं तर इनिशियली ओ काय आहे तुमचा? सोर्स ऑफ लाईट. व्हॉट इज द एल? एल इज द लेन्स. लेन्स कशासाठी आपण यूज करत असतो? लेन्स कशासाठी यूज करत असतो? कशासाठी यूज करत असतो? यस, रेज आपल्याला कलेक्ट करायचे. Yes, we can collect the number of rays and propagated in the single direction. इथे काहीतरी नंबर ऑफ रेज कलेक्ट करून आपण एका सिंगल डिरेक्शनला काय करतोय? प्रोपॅगेट करतोय, फॉरवर्ड करतोय. ओके, सी N1 and N2, these are the two different polarizers. तुम्हाला दिसते का बघा बरं N1 आणि N2? दिसतात का? Yes, N1 and N2, these are the two different polarizers. So N1 is act as the polarizer and N2 is act as the act as the analyzer. आपण काल म्हटलं होतं का पोलरायझरच आपण अनालायझर म्हणून यूज करू शकतो? यस. सो N2 is act as the analyzer. ओके, ठीक आहे.
when your light is transmitted through the N1 means polarizer मधून जेव्हा लाईट ट्रान्समिट होईल तेव्हा अनपोलराइज्ड लाईटची कोणती लाईट भेटेल तुम्हाला? पोलराइज्ड लाईट भेटेल इथं, बरोबर आहे का? यस. आफ्टर दॅट देर इज द HSP. व्हॉट इज दॅट HSP? व्हॉट इज दॅट? हाफ शेड plate, not a polarimeter. Half shade plate. What is that half shade plate? Half shade plate काय आहे ही? See ही जी प्लेट आहे इथं, या प्लेटचा हाफ पार्ट हे काय आहे तुमचं? क्वार्ट्ज क्रिस्टल आहे. हाफ पार्ट काय आहे तुमचं? क्वार्ट्ज क्रिस्टल आहे. दुसरा जो हाफ पार्ट आहे तो कशाचा आहे? ग्लासचा. सियर ही एक हाफ शेड प्लेट आहे. याचा जो हाफ पार्ट आहे तो कशाचा आहे? ग्लासचा आहे. आणि दुसरा हाफ पार्ट आहे तो कशाचा आहे? क्वार्ट्ज क्रिस्टलचा आहे. आता मला सांगा, ग्लास हा ऑप्टिकली ऍक्टिव्ह मटेरियल आहे का? ऍज पर द आहे का? नाही. क्वार्ट्ज क्रिस्टल आहे का ऑप्टिकली ऍक्टिव्ह सबस्टन्स? यस आहे ना? यस. आता बघा, जर का एखादी प्लेन पोलराइज्ड लाईट या हाफ शेड प्लेट मधून ट्रान्समिट होईल तर या ग्लास मधून लाईटचं काही रोटेशन होईल का? ग्लासमुळे काही लाईटचं रोटेशन होईल का? नाही. का तर तो ऑप्टिकली इनऍक्टिव्ह क्रिस्टल आहे किंवा इनऍक्टिव्ह सबस्टन्स आहे. बरोबर? सबस्टन्स म्हणू शकेल का आपण त्याला? नाही नाही, क्रिस्टल म्हणू शकेल आपण. ग्लासचं क्रिस्टल असू शकतो, ऑप्टिकली इनऍक्टिव्ह क्रिस्टल. बट क्वार्ट्ज क्रिस्टल हा ऑप्टिकली ऍक्टिव्ह क्रिस्टल आहे का? यस. म्हणजे जी प्लेन पोलराइज्ड लाईटचा हा पार्ट या क्वार्ट्ज क्रिस्टल मधून पास होईल त्याचं काहीतरी रोटेशन होणार आहे. होणार आहे का नाही? यस. ग्लास मधून जे पास होणार आहे त्याचं रोटेशन होईल का? नाही. म्हणजे बघा आता कलर कुठे गेले, चेंज करायचे. बघा आता इथून तुमची अशी काहीतरी लाईट पास व्हायला लागली तर हा जो वरचा पार्ट आहे ना, हा पार्ट तुमचा काही अँगल मध्ये रोटेट होईल. पण हा बॉटमचा पार्ट काही रोटेट होणार आहे का? नाही. ठीक आहे. आफ्टर दॅट okay, sorry, there is the one mistake. Yes, there is the half plate of quartz crystal and half plate of the glass. Glass ची तिथं हाफ प्लेट आहे आणि क्वार्ट्ज क्रिस्टल ची हाफ प्लेट आहे. But actually there is the no rotation. Actually there is the no rotation because तिथं जो क्वार्ट्ज क्रिस्टल आहे त्याच्यामधून लाईट पुढे ट्रान्समिट होणार नाही, या ग्लास मधून लाईट पुढे ट्रान्समिट होईल. बट आफ्टर दॅट देर इज द वन ग्लास ट्यूब. इथे ग्लासची ट्यूब आहे. इन दॅट ग्लास ट्यूब देर इज द शुगर सोल्युशन. त्या ग्लास ट्यूबच्या आतमध्ये काय आहे तुमचं? शुगरचं सोल्युशन आहे. बघा आता, व्हेन लाईट एंटर्स इन टू द ग्लास ट्यूब आणि व्हेन लाईट आउट मीन्स आउट फ्रॉम दॅट ग्लास ट्यूब, त्या प्लेन मध्ये काही रोटेशन ऑब्झर्व होते का? बघा बरं, एंटर होताना कशी आहे? व्हर्टिकली आहे. पण आउटपुटला जसं जाऊ तसं तिथे काही अँगल मध्ये रोटेशन झाले का? प्लीज सी बी केअरफुली. होते का? यस. आता जे काही रोटेशन झालेलं आहे ते आपण कशाच्या थ्रू ऑब्झर्व करतोय? आफ्टर दॅट देअर इज द वन अॅनालायझर. N2 म्हणजे काय? तुमचा अॅनालायझर आहे. इनिशियली या N1 चा काहीतरी असा ऍक्सिस असेल आणि N2 चा सुद्धा काहीतरी ऍक्सिस असेल. ते दोन्ही ऍक्सिस एकमेकांना कसे असतील? पॅरलल असतील. दोन्ही ऍक्सिस एकमेकांना कसे असतील? पॅरलल असतील. आफ्टर दॅट देयर इज द यस. यस स्टँड्स फॉर द स्केल. ती सर्क्युलर स्केल आपण काय बघितलं होतं का मग पिक्चर मध्ये? यस, दिस इज द स्केल. थ्रू दॅट स्केल वी कॅन ऑब्झर्व द रोटेशन. या शुगर सोल्युशन मधून जेव्हा तुमचा प्लेन पास होईल आणि त्या प्लेनचं काहीतरी अँगल मध्ये रोटेशन होईल, ते झालेलं रोटेशन आपण कशाच्या थ्रू ऑब्झर्व करणार आहे? थ्रू द स्केल. आणि या स्केलवरचे ऑब्झर्वेशन आपण कुठून ऑब्झर्व करणार आहे? थ्रू द टेलिस्कोप. थ्रू द टेलिस्कोप. आणि इथं कोण आहे? तुम्ही ऑब्झर्वर आहात. ओके, ठीक आहे. ओके, जस्ट यू कॅन रीड द थिअरी अगेन. वी कॅन डिस्कस ऑन दॅट पॉइंट. इथं थोडीशी थिअरी आहे, एकदा थोडीशी थिअरी रीड करा. इट कन्सिस्ट ऑफ 2 निकोल प्रिझम्स N1 अँड N2. एक कोण ऍक्ट होतोय? ऍज अ पोलरायझर, सेकंड ऍज अ अॅनालायझर. यस, ओके. आफ्टर दॅट बियॉन्ड द पोलरायझर देयर इज द हाफ शेड प्लेट. आहे का हाफ शेड प्लेट? यस. हा पार्ट कशाचा आहे? क्वार्ट्ज क्रिस्टलचा आहे. दुसरा हा पार्ट कशाचा आहे? ग्लासचा आहे.
Okay, G is the glass tube. Inside the glass tube there is the solution. आहे का solution? Yes. After that T काय म्हणून सांगितलं आपण? Telescope. And in between the that glass tube and the telescope there is the analyzer. Yes or no? Yes. Yes काय सांगितलं आपण? एक स्केल आहे म्हणून सांगितलं. बरोबर आहे का? आहे का हे सर्व? Okay, just you can see the figure again. थेरीच्या लय मागे लागू नका. तुम्हाला काय आहे? MCQ आहे. एक क्वेश्चन सॉल्व बघा बोला. कशी काय लाईट पास? ओके ठीक आहे. येस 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 येस. बघा आता एक टोटल प्लेन वेव्ह चाललेली आहे. पण ह्या प्लेन वेव्ह मध्ये इथे काहीतरी अशी एक प्लेट आहे. या प्लेटचा वरची बाजू ही कशाची आहे? क्वार्ट्ज क्रिस्टलची आहे. आणि खालची कशाची आहे? ग्लासची आहे. ऍक्च्युअली इथं पूर्ण रोटेशन व्हायला पाहिजे होतं, पण टोटल क्वार्ट्ज क्रिस्टल मधून पास होती का? नाही. काही वेव्ह ही ग्लास मधून पास होते, काही वेव्ह ही क्वार्ट्ज मधून पास होते. त्याच्यामुळे तिथं टोटली रोटेशन होत नाही. पण जेव्हा ती शुगर सोल्युशन मध्ये एंटर होते तेव्हा ती टोटल वेव्ह एंटर होते का? यस. बघा आता एंटर होताना ती व्हर्टिकली आहे, पण आउटपुटला जेव्हा बाहेर येते तेव्हा ती व्हर्टिकली राहते का? नाही. काही अँगल मध्ये रोटेट झालेली आहे. ओके आहे का? बघा या थेरी मध्ये सांगितल्याप्रमाणे आपण N1 N2 एक पोलरायझर आहे, दुसरा अॅनालायझर आहे. आफ्टर दॅट देयर इज द हाफ शेड प्लेट. आफ्टर दॅट देयर इज द वन ग्लास ट्यूब. इनसाइड द ग्लास ट्यूब देयर इज द सोल्युशन. आफ्टर द ग्लास ट्यूब देयर इज द अॅनालायझर. आफ्टर दॅट अॅनालायझर देयर इज द वन स्केल. यस. त्या स्केलवरचे आपण जे रिडिंग्स आहेत ते कशा थ्रू ऑब्झर्व करतोय? युजिंग द टेलिस्कोप. ओके सी. आता इथं बघा तुम्ही इनिशियली आता पहिल्यांदा ती जी ग्लास ट्यूब आहे जी नावाची, त्याच्यामध्ये काय ठेवतोय आपण? वॉटर सोल्युशन. वॉटर आहे का? लिक्विडच आहे ना ते? त्याच्यामध्ये ठेवू शकतोय का? यस. जर त्या वॉटर मधून जर का आपण तो वेव्ह फ्रंट पास केला तर काही अँगल मध्ये रोटेशन होईल का? काही अँगल मध्ये रोटेशन होईल का? नो. रोटेशन्स होणार नाहीत. इनिशियली वी कॅन अरेंज द ऍक्सिस ऑफ पोलरायझर अँड ऍक्सिस ऑफ द अॅनालायझर पॅरलल टू ईच अदर. म्हणजे समजा की इथं तुमचे ऍक्सिस आहेत कशाचा? अॅनालायझर आणि पोलरायझरचा. हा पार्ट हा क्वार्ट्ज क्रिस्टलचा दिसतोय आणि हा पार्ट हा कशाचा दिसतोय तुम्हाला? ग्लासचा दिसतोय. पण जेव्हा तुमचं वॉटर मीडियम मधून, वॉटर लिक्विड मधून प्लेन पास होईल तेव्हा अॅनालायझरचा काही अँगल रोटेट करावा लागेल का आपल्याला ऑब्झर्वेशन बघण्यासाठी? नाही. तिथं रोटेशनच होणार आहे का? नाही. म्हणजे आपल्याला क्लिअरली क्वार्ट्ज आणि ग्लास हे सेपरेट ऑब्झर्व होते. ओके ठीक आहे. बट व्हेन वी फिल दॅट ग्लास ट्यूब थ्रू द शुगर सोल्युशन, केन शुगर सोल्युशन जर का ती ग्लास ट्यूब आपण फिल केली, भरली, तर आपल्याला काय होईल? ऑब्झर्व होईल तिथं काहीतरी रोटेशन झालेलं ऑब्झर्व होईल. म्हणजे ते रोटेशन ते राईट साईडला होईल का लेफ्ट साईडला होईल? लेफ्ट साईडला होईल का? तर तिथं आपण लिक्विड सोल्युशन घेतोय म्हणजे काहीतरी इकडे तुम्हाला रोटेशन झालेलं दिसेल. जर का तिथं आपण क्वार्ट्ज क्रिस्टल घेतला असता तर ते राईट साईडला झालं असतं का? यस. म्हणजे इथं काहीतरी अँगल आला असता. बरोबर आहे का नाही? बघा आता इथं अँगल दिसतो का? बघा ओरिजिनला दोन्ही ऍक्सिस कुठे होते? इथं होते. पण मी काय करतोय? मला पूर्ण सेपरेट करण्यासाठी क्वार्ट्ज आणि ग्लास आफ्टर द लाईट ट्रान्समिटेड थ्रू द सोल्युशन, त्या सोल्युशन मधून लाईट जेव्हा ट्रान्समिट होती ती कशामधून जाते? अॅनालायझर मधून जाते ना. मग अॅनालायझरचा ऍक्सिस काय करणार आपण? रोटेट करणार. टोटली आपल्याला सेपरेट दिसण्यासाठी क्वार्ट्ज आणि ग्लास हे सेपरेट दिसण्यासाठी. मग समजा या क्यू पॉइंटला जर ऍडजस्ट केला आणि तिथं मला ऑब्झर्व झालं हा इकडे ग्लास आहे आणि एका बाजूला क्वार्ट्ज आहे, म्हणजे एवढं रोटेशन झालं असेल का? तिथं प्लेनचं झालं असेल का? किंवा अदर साइडला जर झालं असेल तर मी माझा अॅनालायझरचा ऍक्सिस या डायरेक्शनला काहीतरी रोटेट करेल की जेणेकरून मला क्वार्ट्ज आणि ग्लास हे सेपरेट दिसतील. येस और नो? म्हणजे इथं काहीतरी एवढा अँगल रोटेट झाला असेल. येस और नो? हा जो अँगल आहे हा तुमचा काय? स्पेसिफिक रोटेशन. हा जो अँगल आहे काय आहे तुमचा? स्पेसिफिक रोटेशन.
जे आपण इक्वेशन आधी बघितलं तेच इक्वेशन आहे. एस इज इक्वल टू थिटा डिवायडेड बाय एल सी अँड एस इज इक्वल टू टेन थिटा डिवायडेड बाय एल सी. याच्यावरती तुम्हाला काय विचारलं जातं, हे जे इक्वेशन आहेत ना लास्टला इक्वेशन, त्याच्यावरती न्यूमेरिकल विचारलं जाईल, अदरवाइज एमसीक्यू विचारलं जाईल. सेकंड काय विचारलं जाईल तुम्हाला, एग्जाम्पल क्वार्ट्ज क्रिस्टल केन शुगर सोल्युशन और फ्रूट शुगर. अजून काय विचारलं जाईल, डेफिनेशन ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी म्हणजे काय, प्लेन रोटेट करणं म्हणजे काय तुमची ऑप्टिकल ऍक्टिव्हिटी. आणि ऑप्टिकल ऍक्टिव्ह सबस्टन्स म्हणजे कोण, ज्याच्यामुळं प्लेन रोटेट होतोय. येस ऑर नो, ज्याच्यामुळं प्लेन रोटेट होतोय तो कोण झाला तुमचा ऑप्टिकल ऍक्टिव्ह सबस्टन्स. एवढे 4 ते 5 पॉइंट लक्षात ठेवा, हेच एमसीक्यू ला विचारले जातात. क्लिअर. ओके, इथले तर काय तुम्हाला सांगितले एक्झाम्पल, कधी व्हेलॉसिटी सेम असते कधी डिफरंट असते ते. ओके, जर का तुमची थिअरी एक्झाम झाली असती, सॉरी एमसीक्यू आहेत बघा. ओके, सीआर एमसीक्यू तुम्हाला बाहेरचे काय आहेत का बघा बरं एकदा इथं. द सबस्टन्स दॅट रोटेट्स द प्लेन ऑफ polarization are said to be optically active or optically inactive or opaque or the polarized. Optically active. Okay, polarization of light conclusively proves that light waves are transverse, light waves are longitudinal, light waves are transverse as well as longitudinal, none of these. What is the basic difference between the transverse wave and the longitudinal wave? Yes, what is the basic difference? Okay, I will draw the pattern. एक वेव्ह असते अशी काहीतरी स्ट्रेट लाईन मध्ये जात असते आणि दुसरी वेव्ह अशी काहीतरी साइन वेव्ह मध्ये जात असते. मग याच्यातली लॉन्जिट्युडिनल वेव्ह कोणती आहे आणि ट्रान्सवर्स वेव्ह कोणती आहे? वरची आहे ती ट्रान्सवर्स वेव्ह आहे आणि ही आहे ती लॉन्जिट्युडिनल. मग पोलरायझेशन हे लॉन्जिट्युडिनल वेव्हला होईल का ट्रान्सवर्स वेव्हला होईल? कशाला होईल? पोलरायझेशन हे लॉन्जिट्युडिनलला होईल का ट्रान्सवर्सला होईल? लॉन्जिट्युडिनलला होईल. ट्रान्सवर्स वेव्ह असेल तर काय, एक सिंपल सिंगल पॉइंट असेल तर त्याच्यातून जाईल ना. त्याला काय गरज आहे पॅरलल असले काय परपेंडिक्युलर असले काय? येस और नो? सो युअर करेक्ट आन्सर इज ओनली लॉन्जिट्युडिनल. ओनली लॉन्जिट्युडिनल होत असतं रे, तुमचं चेक करायला लागतं कधी कधी मधून आलं. ओके, दोन एक्झाम्पल सांगा बरं, कोणते कोणते असतात? क्वार्ट्ज क्रिस्टल असतं का? कोणता आन्सर आहे करेक्ट आन्सर? डी, ऑप्शन डी, ग्लास अँड क्वार्ट्ज. ग्लास अँड क्वार्ट्ज. ओके, फॉर पॉझिटिव्ह क्रिस्टल दॅट युअर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कशाचा जास्त असतो? रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स फॉर पॉझिटिव्ह क्रिस्टल बघा बरं एकदा. रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स फॉर द पॉझिटिव्ह क्रिस्टल ओ रेचा जास्त असतो का ई रेचा? पॉझिटिव्ह क्रिस्टल रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ई रे इज ग्रेटर दॅन द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ ओ रे. कोणतं करेक्ट आहे? बी, refractive index of E ray is greater than the refractive index of O ray. Next, an instrument used for finding the optical rotation of certain solution is known as B. B. Okay. एक वाजता किती वाजता? 1 ते 2 बेसिक सिलेक्ट करूया आणि 2 ते 3 परत इकडे या मेकॅनिक्स Okay, what is the refractive index in case of the negative crystal? Negative crystal मध्ये refractive index काय असतो? ऑर्डिनरी रेचा जास्त असणार आहे आणि ई रेचा कमी. म्हणजे कोणता करेक्ट ऑप्शन आहे?
बी. ओके, याच्यामधला कोणता एमसीक्यू तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक आहे का? जे पॉइंट सांगितले त्याच्यावरतीच विचारले ना. ऍडिशन याच्यावरती काय विचारलं जातं? ऍडिशनल सिंपल. व्हॉट इज द एक्झाम्पल ऑफ द निगेटिव्ह क्रिस्टल? एक्झाम्पल ऑफ द पॉझिटिव्ह क्रिस्टल. स्पेसिफिक रोटेशन S is equal to theta divided by L into C, or S is equal to 10 into theta divided by L into C, where L is equal to length of glass tube and C is equal to concentration of solution. Okay, इथंच आपलं इंजिनिअरिंग फिजिक्स संपते. टुडे आय विल, आय थिंक या चॅप्टरचे तेवढ्या नोट्स अपलोड करायचे राहिले लिंक ना. ओके, सो पुट युअर नेम अँड रोल नंबर इन चॅट बॉक्स.